ज्यांना काहीतरी करायचं होतं आयुष्यामध्ये पण त्यांचं सिलेक्शन नाही झालं, मग ह्या गोष्टीचं काय होतं? 1000 मुलं एखाद्या परीक्षेला बसतात, त्यातला एकच मुलं सिलेक्ट होतो, बाकी 999 लोकांची स्टोरी कोण सांगणार? खरंच त्यांनी तो जेवला नाही 2-3 दिवस, फक्त ज्यूस वगैरे काय ते आम्ही त्याला द्यायचो. आणि हळूहळू तिसऱ्या दिवशी जेव्हा ते चेहऱ्यावर दिसायला लागलं त्याच्या, म्हणजे आपोआपच त्याच्या चेहऱ्यामुळे तो सगळा उपास मारायचा किंवा एका डिप्रेशनचा जो फील असतो तो यायला लागला. लिटरली ती स्पॉट वर पण घाबरायची, सीन राहते 3 वाजता शूट झाला, याचा एकदे अवतार बघून अंगळ बंद होते 2 दिवस झालं. मग ते खरंच असं करून मग ते खरंच केलं. आमचे जे 90s मधले आहेत ते रिलेट करू शकतात की भरत आंधळे सारखी लोक, त्यांची आम्ही खुरपताना भाषण ऐकून ठरवलं की आईबापांचं आपल्याला दुःख दूर करायचंय. 70% जनता तिचे. येस येस, त्यातला मी एक आहे. दुर्दैवाने तुम्ही पास होऊ शकले नाही या परीक्षेमध्ये, फक्त म्हणजे परीक्षेमध्ये फेल झाला म्हणजे तुम्ही आयुष्यामध्ये फेल झालात असा त्याचा अर्थ होत नाही. आमचा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ही फक्त परीक्षा आहे, त्याच्याकडे परीक्षा म्हणूनच तुम्ही पहा. यथावकाश आल्यानंतर पहिल्यांदा माझ्या पप्पांनी मला म्हणजे त्यांच्या मित्रांनी पाठवलं होतं की महाराज, म्हणजे माझ्या पप्पाला महाराज म्हणतात लोक, महाराज बाळाने क्या काम किया यार. त्यांचे कौतुकाच्या ज्या प्रतिक्रिया त्या मला माझ्या पप्पांनी पाठवल्या की मला यथावकाशनी काय दिलं, की इतकं दिलं बस, बाकी काय नाही पाहिजे तुम्हाला आयुष्य. नमस्कार, मी किरण निंबोरे, वास्तवकट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की बहुप्रतीक्षित असा यथावकाश हा मूवी नुकताच काल व्हिडिओ जार या ॲप्लिकेशनवरती प्रसिद्ध झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू झाली की खरी स्पर्धा परीक्षावाल्यांची कहाणी त्या मूवीमधून विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना पाहायला भेटली. खूप चांगला प्रतिसाद या मूवीला मिळत आहे. म्हणून नेमकं त्या मूवीमधली रिॲलिटी काय आहे, तो मूवी का शूट केला गेला आणि एकंदरीत तो मूवी शूट करत असताना ही स्पर्धा परीक्षावाल्यांची जी काय कहाणी आहे ही विद्यार्थ्यांसमोर आणण्याचा दिग्दर्शक तहसीलदार अविनाश शेंबटवाळ आणि त्यांची जी काही टीम आहे त्यांचा नेमका उद्देश काय होता यावरती आपण खरं तर त्यांच्यासोबत चर्चा करायची होती. त्यामुळे आज त्यांची पूर्ण टीम वास्तवकट्ट्यावरती आलेली आहे. एकंदरीत हा मूवी त्यांनी विद्यार्थ्यांसाठी का तयार केला आणि त्याच्यामधलं वास्तव काय आहे, त्याच्यामधील वास्तव नेमकं काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज वास्तवकट्ट्यावरती आहेत यथावकाश या मूवीचे दिग्दर्शक मान्य श्री तहसीलदार अविनाश शेंबटवाळ सर. सर आपलं वास्तवकट्ट्यावरती स्वागत. दुसरे आपले पाहुणे आहेत निलेश कुमार ज्यांनी माणिक या नावाने भूमिका केलेली, आपलेही स्वागत. निलेश सरांविषयी सांगायचं झालं तर ते एक उत्कृष्ट कवी आहेत. पांथस्थ हा त्यांचा एक कविता संग्रह देखील प्रसिद्ध झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओ जारचे फाउंडर मान्य श्री सुरेश तळेकर सर आपल्यासोबत आहेत. सर आपलेही स्वागत. सरांनी खरं तर आपलं जे काही स्पर्धा परीक्षावाल्यांची कहाणी आहे ती त्यांच्या ॲप्लिकेशनवरती विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी मिळावी यासाठी त्यांनी त्यांचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा आणि विशेषतः मोफत, कारण आज आपण पाहतो की वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत त्याच्यावरती आपल्याला सबस्क्रिप्शन घेऊन तो मूवी पाहावा लागतो, परंतु आपल्याला हा मूवी पूर्णपणे मोफत घ्यावा लागतो. आपल्या सर्वांचं वास्तवकट्ट्यावरती स्वागत. सर्वांची ओळख राहिली नाही करायचे ना, कारण यमयूपवरती तुमचं हेच रूप आम्हाला पाहायला मिळत असतं आणि आपल्या सर्वांना परिचित असणारे आपल्या सर्वांचे लाडके यमयूएफएम जीवन आगावसर यांनी या मूवीमध्ये प्रमुख भूमिका केलेली आहे. नमस्कार. नमस्कार. एकंदरीत ज्यावेळेस आम्ही टीझर पाहिला आणि टीझर पाहताना तुम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याच वेळेस आम्हाला थोडंबर म्हणजे वाईट वाटलं होतं का, तर स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी कुठेतरी आत्महत्येच्या दिशेने वळतोय आणि स्पर्धा परीक्षेची जी काही कहाणी आहे ती तुम्ही या यथावकाश या रूपाने, यथावकाश का होईना पण आणली, त्याबद्दल खरं तर तुमच्या टीमचं मी सर्व स्पर्धा परीक्षांच्या वतीने आभार मानतो. खरं तर मी तुमच्याकडे येतो आधी. सर तुम्ही दिग्दर्शक आहात, लेखक आहात आणि त्यानंतर तुम्ही तहसीलदार आहात. खरं तर एक स्पर्धा परीक्षावाल्याची कहाणी एका रूममध्ये 4 विद्यार्थी असतील तर त्यांनाच माहिती असते. तुम्ही तहसीलदार झालात, तुम्ही अधिकारी झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त होऊ शकले असते, का तुम्हाला असं वाटलं की या स्पर्धा परीक्षावाल्यांची कहाणी या स्पर्धा परीक्षावाल्यांसमोर आणली पाहिजे? आजपर्यंत आपण स्टोरीज अशाच ऐकल्या की शेवटी कुणीतरी सक्सेस झाला ह्या स्टोरीज आपल्यापर्यंत आल्या, ते भाषणामधून असतील,
ट्वेल्थ फेल सारख्या मूवी मधून असतील किंवा एस्पिरंट सारख्या सिरीज मधून असतील, इंटरव्ह्यू असतील, अशी लोक नाही आली की ज्यांना काहीतरी करायचं होतं आयुष्यामध्ये पण त्यांचे सिलेक्शन नाही झालं, मग त्या गर्दीचं काय होतं? म्हणजे जेव्हा 1000 मुलं एखाद्या परीक्षेला बसतात त्यातलं एकच मुलं सिलेक्ट होतो, बाकी 999 लोकांची स्टोरी कोण सांगणार? आणि ती लोक समोर आली नाही म्हणजे ती कधीच लूजर नव्हती. आपलं एक परसेप्शन होतं की तू होताच पुण्यात कधीतरी तू झाला नाही, तुझं काहीतरी कमी होतं किंवा तू नाही तुझं कॅलिबर. आपण बघत आलो टॉपर लोकांची इंटरव्ह्यू, त्यांच्या स्टोरीज, त्यांची भाषण आणि त्यांचं मोटिवेशनल कोट असतील, त्यांची पुस्तकं, ह्याच गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या. खरं मग असं पण आहे की ह्या 999 मुलांमध्ये स्वतःबद्दलचा एक न्यूमेंट तयार झाला असेल, त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स कुठे गेला असेल, त्यांना काय वाटत असेल स्वतःबद्दल? सोसायटी तर त्यांना नावच ठेवते, नातेवाईकांनी ठेवले, मित्रांनी ठेवले, घरच्यांनी पण नाव ठेवले. 5 वर्ष आयुष्याची बातमी आली, तू कुठे जा, तुझा तो मित्र ऑफिसर झाला, त्याचं भाषण बघून कुठेतरी त्याला ते टोमणी पसंत असते. पण मला दाखवायची होती ही मुलं, मला दाखवायची होती माझी ती मित्र, त्यांची स्टोरी जी सिलेक्ट झाली नाही पण ती कधीच लूजर नव्हती, ती पण ब्रिलियंट मुलं होती, त्यांच्याकडे पण भरपूर स्किल्स होते, पण त्यांना सोसायटीने जज केलं त्यांच्या त्या एका रिझल्टमुळे. प्रयत्न हाच होता की त्यांची स्टोरी, त्यांची व्यथा, त्यांची कैफियत लोकांपर्यंत आणायची, आणि त्यासाठीच यथावकाश हा एक प्रयत्न आहे. बरोबर, निश्चित खरं वास्तव जे आपण म्हणतो ते या मूवीमधून विद्यार्थ्यांना कळेलच, परंतु हे वास्तव त्यांच्या पालकांना देखील कळणं तेवढंच गरजेचं होतं आणि त्यासाठी तुमचा हा खूप चांगला यशस्वी प्रयोग ठरलेला आहे. निश्चित यथावकाश हा विद्यार्थ्यांच्या पसंतीचा मूवी म्हणून आता सध्या चर्चा आहे, विद्यार्थी पाहत आहेत आणि नुकतंच काल एक रिझल्ट लागला आणि त्याच्यातून 70-75 हजार विद्यार्थी बाहेर पडले. आणि एक दुर्दैवी घटना अशी देखील झाली की एका विद्यार्थ्याने आत्महत्या देखील केली याच रिझल्टपाई. आणि आपला हा मूवी विद्यार्थ्यांना खरं आपण म्हणतो की रडण्यासाठी एक खांदा पाहिजेत, पण आता खांद्याची गरज नाही, विद्यार्थ्यांना या अपयशातून बाहेर पडण्यासाठी, या चक्रव्यूहातून पडण्यासाठी अशा मूवीची गरज होती, या वास्तवाची गरज होती आणि ती तुम्ही आणली. हे सगळं होत असताना ही टीम तुम्हाला कुठे भेटली आणि कशी भेटली? आता फिल्म ऍक्च्युली सुरू झाली होती 2021 ला, फिल्मची कल्पना मला सुचली होती 2021 मध्ये, आणि तेव्हा मी पण ऑफिसर नव्हतो, तेव्हा मी पण कुठला रिझल्ट मध्ये आला नव्हता, मी पण एक ऍस्पिरंट होतो. पण मला असं वाटलं की उद्या मी नाही झालं तर माझी स्टोरी कोण सांगणार सगळ्यांना? मीच सांगणार ती, माझ्या सगळ्या मित्रांची स्टोरी कोण सांगणार आहे? तर म्हणजे आपणच करूया प्रयत्न ते सांगण्याचा. आणि मग ती स्टोरी लिहिली, ऍज सच फिल्म मेकिंगचा अनुभव नव्हता, फिल्म बघायला आवडायचं, लिहायला आवडायचं आणि थोडाफार एक्सपिरियन्स होता नाटकांचा वगैरे, पण फिल्म कधीच केली नव्हती. पहिल्या दिवशी जीवन भेटला मला आणि त्याला ती स्टोरी ऐकवली, तो म्हणजे करूया काही विषय नाही, आम्ही शॉर्ट फिल्म म्हणून घेतलं होतं विषय तो. आणि मग लिहित गेलो, सगळे मुद्दे येत गेले आणि ती स्क्रिप्ट तयार झाली एका फिल्मची. पण ठीक आहे, आता एवढं मोठे लिहिले तर बनवायचं तर लोक लागतील, ती लोक गोळा करायला सुरुवात केली, कोण विश्वास करणार एका नवीन माणसावर ज्याला अजिबातच काय अनुभव नाही, तू कोण बाबा, कुठून आलायस, आम्ही का म्हणून तुझ्यावर विश्वास करा. एक अजून मित्र होता विराज म्हणून, दोघं आम्ही फिरायचो होते स्टोरी घेऊन, प्रोडक्शन हाऊस कडे जायचो, डिरेक्टर लोकांकडे जायचो, काही डीओपी असेल त्यांच्याकडे जायचो, आवडायची स्टोरी त्यांना, पण आमच्यावर विश्वास नव्हता की तुम्ही हे करू शकाल. काही लोकांनी ही पण ऑफर केली की स्टोरी आम्हाला आम्ही करतो आमच्या पद्धतीने, पण म्हणलं नाही राव ही आपली स्टोरी आहे, उद्या कोणीतरी दुसऱ्याने ती सांगितलेली मला पण पटणार नाही, भले ती चुकू द्या, ती फिल्मच वाईट होऊ द्या चालेल, पण त्याचं मला समाधान असेल की आपण केली. मग मित्र होती माझ्यावर विश्वास ठेवणारी काही लोक होती, मला मी फार नशीब समजतो स्वतःला की अशी लोक मला मिळाली होती की त्यांनी कधी प्रतिप्रश्न केला नाही, म्हणजे आयुष्याची त्यांनी 2 वर्ष मला दिली पण एक प्रश्न असा केला असता त्यांनी की तू कोण आहे बाबा, जर ही फिल्म फ्लॉप झाली तर माझ्या आयुष्यातल्या 2 वर्षाची मेहनत तुम्हाला परत देणार आहे का, मानभंतर मी त्यांना दिलेलंच नाही असं पण ते विचारू शकले असते, पण तसं कोणी विचारलं नाही, तू करतोय ना ठीक आहे आम्ही तुझ्यासोबत आहे, हे एवढ्या याच्यावरच ते उभे होते माझ्यासोबत. आणि ही टीम जुळत गेली, माझ्या लायब्ररीमधली मित्र
हमसती भगत सिंग की हा एक ग्रुप होता, समाज विज्ञान अकॅडमीमधली लोक, ही सगळी जुळत गेली आणि सगळ्यांना विषय आवडत गेला. मग ते सुरू केलं करायला, त्यांनाही काही माहित नव्हतं पण करायचं, एकदम सगळे नाही का एक्साइटेड होते, अरे आपण काहीतरी वाढीव विषय करणार म्हणून. मग पहिल्यांदा सगळ्यांना ते शिकवणं महत्वाचं होतं, एक्साइटमेंट एका ठिकाणी, पण काही टेक्निकल गोष्टी शिकवणं महत्वाचं होतं. त्याला मग विक्रांत सावंत सारखी काही मित्र होती ज्यांना फिल्म मेकिंगचा अनुभव होता, ती ऑन बोर्ड आली आणि वर्कशॉप सुरू झाले, ऍक्टिंगचे असतील बाकी टेक्निकल गोष्टींचे असतील. पण एक होतं की टेक्निकल टीम प्रोफेशनल घ्यायची असं ठरलं होतं आणि त्या लोकांना अप्रोच करून त्यांना कन्व्हिन्स केलं की हे आम्हाला करायचंय, पण करण्यासाठी लागणारे रिसोर्सेस नाही आहेत, तर तुमची मदत लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैशाचा विषय होता. त्यावेळेस मला वाटतं तुम्ही तहसीलदार होते पण नोकरी जॉईनिंग नव्हतं झालेलं. म्हणजे आमचा रिझल्ट मला वाटतं 1.5 वर्ष डिले झाला होता, म्हणजे कदाचित काही गोष्टी चांगल्या होतात, म्हणजे ते 1.5 वर्ष मला मिळाले म्हणून ही फिल्म तयार झाली. रिझल्ट येत अवकाशाला म्हणून कधी विचार करतो, जर लगेच जॉईनिंग मिळाली असती तर कदाचित हे होऊ शकलं नसत. तर मग ही टीम जुळाली, सगळी रिहर्सल सुरू झाल्या, वर्कशॉप सुरू झाल्या, काही जुनी जी माझी मित्र होती जी ऑफिसर झाली त्यांनी थोडीफार मदत केली, काही या कोणी खिशातन पैसे टाकले, असं करत करत तो एक अमाऊंट तयार केला आणि ती फिल्म शूट करायला घेतली. आणि मला वाटतं की एक प्रत्येकाच्या मनात होतं की हे मला सांगायचं, ही माझी स्टोरी आहे, आणि ते मला पडद्यावर पण दिसतं की मी जर ऍक्टर घेतले असते कोणी, सुरुवातीला वाटायचं की अरे ऍक्टर्स घेऊया आपण, पण त्यांची फीस बघून तो आम्ही हे ऑप्शन रिजेक्ट केला. पण ज्या कन्व्हिक्शनने या पोरांनी अभिनय केला आणि ती ते सांगितले, मला वाटतं ते इमोशन्स वर्षानुवर्ष साचत गेलेले, ते स्वतः जगलेले कुठलाही सीन त्याला, अरे हे नाटकी नाहीये, तू त्या दिवशी असं असं झालं होतं आपल्यासोबत, हे आपल्याला फक्त तिथं करायचंय. तर हे करत करत सगळी टीम आली, रिहर्सल चालल्या आणि तो एक काइंड ऑफ असं वाटत होतं की आपण काहीतरी रिव्होल्युशन आणायला चाललोय, ही फिलिंग होती पोरांमध्ये. म्हणजे तहान भूक काहीच पोरांना लक्षात राहत नव्हतं, लायब्ररीत सकाळी अभ्यास करायची, रात्री यायची, रात्रभर रिहर्सल करायची, परत सकाळी लायब्ररीत जायची. म्हणजे असं पण नाही की अभ्यास सोडून परत सगळ्यांनी सगळं करायला घेतलं, त्यामुळे मला ते फार कौतुक वाटतं सगळ्यांचं आणि मी त्यासाठी खूप त्यांचा ऋणी राहील की एवढं सगळं त्यांनी मॅनेज करून मला वेळ दिला. त्या काळात मी पण कुठलीच एक्झाम दिली नाही, मी पूर्ण वेळ ह्यालाच दिला, UPSC होती माझी, ती पण मी दिली नाही. पण मला त्याचा अजिबात रिग्रेट नाहीये, कारण काही गोष्टी असतात ज्याच्यासाठी तुम्ही आयुष्याच्या शेवटी काही गोष्टी आठवता आणि अरे हे मी केलं असतं तर बरं झालं असतं, तो मला रिग्रेट कधी राहणार नाही. आणि ही सगळी टीम जुळाली आणि तो एक सुरू झाला प्रयत्न, प्रवास, लोक भेटत गेली आणि ती फिल्म आता तुमच्या समोर आहे. येस, खरं तर विद्यार्थ्यांची ही परिस्थिती तुम्ही मांडली आणि तुम्हाला हे सगळं करत असताना विद्यार्थ्यांमधूनच तुम्हाला हे सगळे ऍक्टर निवडायचे होते, या सर्वांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला, याच्यावरती तुमचा विश्वास बसला होता? सुरुवातीला माझा विश्वास नाही बसला. अगदी समजा अविनाश तुम्हाला भेटला म्हणजे अशी अशी स्टोरी आहे आपल्याला ऐकायची, म्हटलं चालते. पण स्टार्टिंगला जी स्टोरी होती शॉर्ट फिल्मची ती एकदम डार्क होती, म्हणजे एकदम इंटेन्स, खतरनाक वाटली. मी म्हटलं याच्यात एकदम सिरियस आहे म्हणजे, तो सिरियस आहे. हा, मी म्हटलं आता मी तर सगळं कॉमेडी वगैरे करतो, त्यामध्ये सिरियस आहे, म्हटलं करूयात तरी चला. नंतर मग ते परत आम्ही जी स्टोरी वाढवत गेलो, कारण ते शॉर्ट फिल्म बनवून मग नंतर आमचं असं ठरलं की मोठी लिहूयात फिल्म थोडीशी, म्हटलं मग त्याच्यामध्ये फन पार्ट आला, मग कॉमेडी आली. तर मग ते त्याच्यामध्ये कॅरेक्टर आहे अभ्या नावाचं, ते थोडस असं कॉमेडी असते, ते त्याचे डायलॉग मग मी बऱ्यापैकी माझ्या पद्धतीनं लिहिले. कारण अविनाश म्हटलं तुला थोडस आहे म्हणजे कॉमेडीचं, तू लिहि म्हणजे थोडीशी लिहिलं तसं. आणि नंतर ते म्हणजे डायलॉग इतके मस्त झाले, अविनाशला म्हणलं की अरे अभ्यास कॅरेक्टर म्हणलं मी करतो यार, म्हणलं डायलॉग मस्त, डायलॉग बोल म्हणजे मस्त वाटायचं नाही का असं म्हणताना. कारण ते अभ्याचं कॅरेक्टर शोधण्यासाठी आम्ही ललित कला केंद्रात गेलो, त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आम्ही भेटून विद्यार्थ्यांच्या हे घेतल्या, ऑडिशन घेतल्या की डायलॉग हे आहे म्हणून दाखव. आम्हाला पाहिजे तसा कॅन्डिडेट भेटत नव्हताच त्यासाठी, म्हटलं अजूनही चान्स आहे भेटून राहिलं कोणी करतो म्हणलं,
कारण ते आम्ही घेत होतो विदर्भाच्या लिहिलंच असं होतं आम्ही ते विदर्भातला मुलगा म्हणून आम्ही प्रत्येक रिजनला रिप्रेझेंट करणारे काही ऍक्टर होते ते म्हणजे आय म्हणलं सवय मी करतो म्हणलं ते नाही सिरियसच कर म्हणलं आता आवड झालं म्हणलं आता शोधायचं कोणाच नाही मग आमचा एक मित्र आहे नकुल तोही अभ्यासच होता करत नकल्या तर आम्ही म्हणलं की तू दिसले तर चांगला आहे तर थोडस डायलॉग दिला पाहतो तो आहे परभणीचा म्हणून मराठवाड्याचा मी लागतो हे विदर्भाचं पण त्याला ते केलं विदर्भाच्या स्टाईल मध्ये म्हणलं गीत गेला म्हणलं आपला चान्स मिळला सिरियस आहे अविनाश म्हणजे हीच आहे म्हणजे खरी गमत कारण तू जर म्हणे असा वेगळ्या दृष्टिकोनातून अभ्यास केला असता म्हणे जे आपल्याला येत नाही समजा त्याच्यातून असं थोडस तर तू अधिकारी होऊ शकला असता समजा पण तू काही तसा अभ्यास केला नाही अधिकारी नाही झाला तिथून तू फेल झालास म्हणे तर आता मी तुला एक चान्स देऊन राहिलो म्हणे आता का तू जे कॅरेक्टर दिलंय तो कॉमेडी तर तू करत आलेलास असेल आता हा सिरियस जर समजा तू केलं तर लोक तुझी ओळख कारण म्हणजे तू हे कॉमेडी 3-4 वर्षापासून करून राहिला पाहिजे तेवढे लोक तुला ओळखून नाही राहिले म्हणे अजूनही पण हे बघ म्हणे तू का तू हे कॅरेक्टर जर समजा फुल कन्व्हिक्शन न केलं येताव का ज्या दिवशी बाहेर येईल त्या दिवशी लोक ओळखतील म्हणे आणि का जेव्हा येताव का रिलीज झाला लोकांच्या ज्या काही कमेंट आले की सर तुमचा अभिनय खूप मस्त होता अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं म्हणजे 10 कमेंट पैकी 8 कमेंट करणाऱ्यांच्या डोळ्यातून पाणी आले का बर यथावकाश रिलीज झाल्याच्या नंतर मग मला वाटलं की नाही तहसीलदार झालाय तो त्याच्या अभ्यासामुळे झालाय त्या माणसाचा या पिक्चरच्या स्टोरी बद्दल एकंदरीत कॅरेक्टरायझेशन बद्दल मी अभ्यास होता त्यानं विश्वास ठेवला की नाही तू एक करू शकशील नंतर मला वाटलं की एक गोष्ट त्याची ऐकली तर चांगलं झालं म्हणजे आजवर मी फक्त हसवत होतो लोकांना पण इतकं इमोशनल लोकांना मी करू शकेल असं मला कधी वाटलं नव्हतं पण काल जो काही प्रेक्षकांचा प्रतिसाद बघतोय प्रतिक्रिया बघतोय तेव्हा मला असं वाटतं नाही आपण काहीतरी चांगलं केलेलं आहे आणि ज्या अर्थी लोक कमेंट करत आहेत त्या अर्थी तो त्या लोकांना रिलेट होते फील होते आणि त्यामुळे मी दिग्दर्शकांचे आभार मानेन की माझ्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही सगळ्यांनी ते करून घेतलं मेन म्हणजे कारण एक डायलॉग असा आहे म्हणजे इमोशनल डायलॉग फुल येतो म्हणजे तो डायलॉग पिक्चर मध्ये पाहताना तो माणूस रडते सरते तर मी जेव्हा तो आम्ही समजा स्टार्टिंगला करत होतो प्रॅक्टिस त्याची तेव्हा ते येत नव्हतं आपण नाही का तो म्हणणं जोपर्यंत तुझ्या डोळ्यातून पाणी नाही येणार जोपर्यंत तू फील करणार नाही तोपर्यंत प्रेक्षक फील करू शकणार नाही मी म्हटलं आता एवढ्या गांभीर्याने मी कधी अभ्यासच केला आमचे विक्रांत सावंत होते ते म्हणे की हीच तर असते म्हणे म्हणजे जी गोष्ट आपण केली नाही ती गोष्ट ही फील करणं हे असतं म्हणे खऱ्या कलाकाराचं लक्ष मग तुला जर असं वाटत असेल तर तू खरा कलाकार आहे तर मग फील करायला मग मी बरंच थोडस फील करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर एकदा ती फिलिंग आतमध्ये घुसली म्हणजे त्या कॅरेक्टर मध्ये मी उतरलो आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा मग आम्ही त्या डायलॉगची प्रॅक्टिस करत होतो तेव्हा तेव्हा एकदम आतून फिलिंग्स येत होत्या आणि तेव्हा तेव्हा डोळ्यातून पाणी येत होतं आणि आज पडद्यावरती डायलॉग बघताना लोक रडतायत मग ती मी म्हणाल की सगळ्यांच्या कामाची आमच्या पोचपावती आहे की तो फील तो रिले प्रत्येकाला होतोय डायलॉग म्हणजे आम्ही प्रत्येकाच्या भावनांना स्पर्श करू शकलो आहोत म्हणजे खोट्या भावना तर आपल्याला मांडता येतात पण खऱ्या भावना ओळखून त्या जर आपण व्यवस्थित मांडू शकत असू याच्यापेक्षा मोठी पोचपावती मला वाटत काही असू शकत नाही खरंच त्याच्यामध्ये जे काही इमोशनल सीन होते निश्चित जे प्रेक्षक त्या दिवशी थिएटरमध्ये प्रीमियरला पाहत होते सर्वांच्या डोळ्यात पाणी होतंच परंतु आत्ताही ज्यावेळेस व्हिडिओ जारवरती तो मूवी पाहिला जातोय त्यावेळेस निश्चित मला वाटतं लायब्ररीमध्ये देखील विद्यार्थी रडत असतील कारण आपला बराच वर्ग हा लायब्ररीमध्ये बसूनच मूवी पाहत असतो हे होतं की म्हणजे कधी विचार नव्हतं केलं की कुणी रडेल कुणाला रडवायचं असं विचार करून काहीच केलं नाही हे आम्ही फील केलंय आणि हे फक्त सांगायचंय ठीक आहे त्याचा तुम्ही तुमच्यापर्यंत अर्थ घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीने ते इमोशन्स हे करा ते फक्त सांगायचं होतं की हे आम्ही भोगले आणि तुम्ही ऐका बाबा कुणीतरी ऐका आमचं एवढंच होतं त्या कॅरेक्टरचं म्हणणं आणि मला वाटतं ते एवढ्या ताकदीनं तिथं आलंय ना की ते त्याची एक स्टोरी सांगतो मी ह्या सीनची तर तो फेज असा होता एका ऍस्पिरंटच्या लाईफ मधला तो फुल डिप्रेस आहे कुठलं त्याला म्हणजे
पैशाचा प्रश्न सगळ्यांचाच असतो, पण आमचं कॅरेक्टर जरा जास्तच गरीब होतं, तर त्याला बरेच दिवस झालं व्यवस्थित खाणं पिणं मिळालेलं आणि तो एका डिप्रेशन मध्ये आणि कुठेतरी तो बस्ट होतो एका पॉइंटला, असा तो सीन होता. आणि आता जीवन आगाव कसं खाऊन पिऊन एकदम असं सुखी दिसायचं म्हणजे एवढं सुखी कॅरेक्टर ते नसायला पाहिजे. काय करायचं, बराच प्रयत्न केला व्यायाम करायला व्हायचा, पण संध्याकाळी कुठल्या तरी गाण्यावर काहीतरी खाताना दिसायचं होता. म्हणलं याला आता दिसलं तर पाहिजे ते. मग असं ठरवलं की सीन शूट करायचे एक दोन तीन दिवस आधीपासून हा जेवण करणार नाही. आणि खरंच त्यांनी तो जेवला नाही दोन तीन दिवस, फक्त ज्यूस वगैरे काय ते आम्ही त्याला द्यायचो. आणि हळूहळू तिसऱ्या दिवशी जेव्हा ते चेहऱ्यावर दिसायला लागलं त्याच्या, म्हणजे आपोआपच त्याच्या चेहऱ्यावर तो सगळा उपास मारीचा किंवा एका डिप्रेशनचा जो फील असतो तो यायला लागला. लिटरली ती स्पॉटवर पण घाबरायची, सीन रात्री 3 वाजता शूट झाला की याचं एखादे अवतार बघून आंघोळ बंद होती दोन दिवस झालं. जेवण आंघोळ सगळं बंद होत. हा, कारण आमच्याकडे मेकअप आर्टिस्टला द्यायला पण पैसे नव्हते, तर तेवढा इंटेन्स मेकअप कसा करणार त्याचा. मग ते खरंच असं म्हणून मग ते खरंच केलं आणि ते त्यामुळे कदाचित ते तेवढे ताकदीने लागलं असेल लोकांना. बरोबर, म्हणजे सगळंच खरं होतं ते. नाही आणि ज्यावेळेस मी मूवी पाहत होतो, खूप आता मी त्यातून गेलेलो आहे, मी अभ्यास केलेलो आहे, तुम्ही सगळे त्यातून गेलात, खूप छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्ही ऑब्झर्वेशन करून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे यांना त्यांच्या आईचा फोन येणं असेल, किंवा तुम्ही दोघांच्या गर्लफ्रेंडविषयी दाखवलं आहे, ही जी रियालिटी आहे, म्हणजे तुम्ही चहापासून सगळ्या गोष्टी ज्या काय ऑब्झर्व केल्या त्या खरंच म्हणजे आपलं काय म्हणतात जोखण्यासारख्या होत्या. आणि यातूनच खरं हा जो यथावकाश तयार झाला आणि त्याला तो टच बसत होता. नाही म्हणजे सर, स्वतः करण्याचा कारणच हे होतं की आम्ही बोलले तर ते आम्हाला माहिती आहे. बरोबर, बाहेरच्यांनी येऊन त्यात काहीतरी बदल करून ते परत काहीतरी त्याला एकदम ग्लॅमर मध्ये कव्हर करून ते परत जगासमोर आणणं आणि अजून त्या ऑलरेडी असलेल्या निगेटिव्हिटी मध्ये परत अजून निगेटिव्हिटी ऍड करणं हे नको होत. बरोबर. निलेश कुमार, तुम्ही माणिक हे कॅरेक्टर केलं त्याच्यामुळे मूवीमध्ये, माणिक कॅरेक्टर करताना मस्तपैकी तंबाखू सगळं, आता शेरलॉकने तुम्हाला टफ दिले तो भाग वेगळा आहे, हे सगळं होत असताना टफ नाही दिली आणि कदाचित त्याच्यामध्ये तुमचा रिझल्ट आलेला दाखवतो ते असेल. हाही एक चांगला मॅसेज स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी असू शकतो. नक्कीच, तुम्ही एक कवी आहात आणि स्पर्धा परीक्षेत तुम्ही पण तयारी करत होता, परंतु तुम्ही आता शिक्षक आहात, तुम्ही कसे ऍड झाले यांच्यामध्ये? मुळात दिग्दर्शक सरांची माझी पहिली भेट समाजविज्ञान अकादमीमध्ये झाली. बर, तर समाजविज्ञान अकादमीमध्ये मी वाचनासाठी यायचो आणि बाकीचे आमची थोडीफार जी काही कामं होते त्या संदर्भाने आम्ही समाजविज्ञान अकादमीशी जुळलो गेलो. त्याच्यानंतर आमच्या 2-3 भेटी झाल्या, तर मी असा लायब्ररीत येणारा असेल कुणी अकादमीत. नंतर मला कळालं की तहसीलदार म्हणून सिलेक्ट झालेलं आहे आणि मी सुद्धा पुण्यामध्ये IPS होण्यासाठी आलो होतो. त्यावेळी आमचे जे 90s आहेत ते रिलेट करू शकतात की भरत आंधळेसारखी लोकं, त्यांची आम्ही खुरपताना भाषणं ऐकून ठरवलं की आईबापांचं आपल्याला दुःख दूर करायचंय. 70% जनता तीच आहे, त्यातला मी एक आहे. आणि तेच ठरवून की आपल्या आईबापाला लाल दिव्याची गाडी दाखवायची, चला पुण्याला. तर तसं मी पुण्याला आलो. पुण्यामध्ये फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये मी ग्रॅज्युएशनसाठी आलो होतो. मग कुठले क्लास चांगले काय चांगलं याची शोधाशोध सुरू झाली आणि क्लासची फी पाहता फी पाहिली आणि नंतर विचार करायला सुरुवात केली की आपल्या वडिलांचं आर्थिक उत्पन्न वर्षाचं आणि क्लासची फीस जरा सेमच वाटतंय. आणि त्याच्यानंतर मी विचार केला घरातला मोठा मुलगा म्हणून वडिलांचं 1 वर्षाचं आर्थिक उत्पन्न आपल्या एका क्लाससाठी लावणं कुठलंही मला लॉजिक वाटत नाही. त्याच्यानंतर मग मी UPSC नाद मोठ्या दुःखाने सोडला. त्याच्यानंतर काय करायचं, तर मग मी कॉलेजमध्ये असताना एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीमध्ये मी मराठवाड्यातला आहे, मराठवाड्यातले आमच्या बीड जिल्ह्याला कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखतात, तो आमच्यात किडा म्हणूया तो होताच. मग फर्ग्युसनमध्ये असताना वेगवेगळ्या नाट्य स्पर्धामध्ये भाग घेणं, तिथेही आम्हाला लढाई करावी लागली कारण फर्ग्युसन महाविद्यालय हे सोफिस्टिकेटेड लोकांचा बालेकिल्ला. बरोबर, तर मग आम्हाला चांगल्या स्पर्धेसाठी कसं अभिनेता म्हणून किंवा अभिनय करायला भेटेल. सुरुवातीला आम्ही एका नाट्य प्रयोगाच्या याला तर आम्हाला बॅकस्टेजचीच कामं दिली, खिळे ठोका तारी आवळा म्हणजे हे तर करायचं. हा, सीटची कामं म्हणजे सगळे ही लेवल उचल तिकडं मांड इथपर्यंत आमचा प्रवास, तर मग अभिनय करण्यापर्यंत आला. मग त्यासाठी आम्ही तिथं बऱ्याच गोष्टी, एकदा तर लोकशाही पद्धतीनं नाट्य स्पर्धा व्हायला हवी, चान्स मिळायला हवा, याच्यात फर्ग्युसन महाविद्यालय पहिल्यांदा
कोण ही स्पर्धा करणार याच्यासाठी इलेक्शन. बर. आणि मराठवाडा विदर्भातले पोरं हे नेहमी चंट असतात असं आमचं वैयक्तिक म्हणणं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही जे नाटकामध्ये नाही अशा लोकांचं मतदान घेऊन आम्ही नाटक स्पर्धा आमच्याकडे खेचून आणली. पण मग 3 वर्ष नाटकं केल्यानंतर असं कळालं एक बॅक लागल्यानंतर की नाटकही आपलं काय भलं करणार नाही. त्याच्यामुळे जून 2017 मी नाटक सोडलं. मला महिना याच्यासाठी लक्षात आहे आवडीचा भाग होता. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झालं पुणे विद्यापीठामधनं सोशोलॉजीमध्ये मास्टर केलं. त्यावेळी मग घरची जबाबदारी घरातलं मोठा म्हणून हे सगळं मग नीट सेट करायचे आपल्याला प्राध्यापक व्हायचे. त्याच्यानंतर मी जॉब करत असताना मी अकॅडमीमध्ये रेफरन्सचे बुक्स वगैरे वाचायला यायचो. तिथले लायब्ररियन माझे फ्रेंड असल्यामुळे तिथं बसणं व्हायचं. मग त्यावेळी अविनाश सरांची ओळख झाली आणि त्यावेळी डोक्यात एक समज होता युपीएससी एमपीएससी पास झालेल्या पोरांना खूप ॲटिट्यूड असतो वगैरे. तर सुरुवातीला एक दोनदा आमचं बोलणंच झालं नाही. मीही बोललो नाही तोही त्याच्या कामात होता. नंतर त्यांचं असं काय काय चाललेलं तर म्हटलं मी नाटकं केले पण आता मी काय करत नाही. यांनी यांना वाटलं वेगळी नाटक तर त्यांनी मला सुरुवातीला अशी दिली काही घेतलं नाही. मग नंतर त्यांनी एक दिवस असं अचानक की आम्ही वर्कशॉप करतो ऍक्टिंगचं चला तुम्हाला वेळ असेल तर. मग गेलो तर मग ते म्हणला हे छान आहे असं आम्ही असं करायचं म्हणजे तू पण ये. मग अशा पद्धतीने मी अविनाश सरांच्या या चांगल्या कामामध्ये ऍड झालो. त्याच्यानंतर मग बोलणं होत गेलं. बरोबर. तर हे सगळं होत असताना एकतर तुमच्याकडे पहिली अडचण ही होती की मूवी तयार करायचा आहे स्टोरी तुम्ही सगळी तयार केली आर्थिक ते तुम्ही सगळं करत मूवी आणला. नंतर तो पब्लिश करायचा पब्लिश करण्यासाठी आम्ही वाट पाहत होतो. आम्हाला आधी वाटलं MUA यूट्यूब चॅनलवरती पब्लिश होईल. नंतर आम्हाला कळले कुठल्या तरी ॲप्लिकेशनवरती तो पब्लिश होणार. आणि आपल्याला माहिती आहे की जे OTT प्लॅटफॉर्म आहेत त्याचं कुठेतरी सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं आणि नंतर मग तो पाहावा लागतो. त्यावेळेस असं वाटलं की विद्यार्थी पाहतील की नाही कारण आपला स्पर्धा परीक्षेचा वर्ग एक चहा प्यायचा म्हटलं तर विचार करतो तर सबस्क्रिप्शन घेतील की नाही घेतील. पण व्हिडिओ जर्नी जी संधी उपलब्ध करून दिली त्याचा निश्चित आपल्याला रीच होण्यासाठी फायदा होईल. तुम्ही कसे अप्रोच झाले? सो आमच्याकडे हे 4 जण म्हणजे 3 जण आणि अजून एक त्यांचा सहकारी मित्र आमच्याकडे आहे. आम्ही व्हिडिओच्या मुळातच ही संकल्पना नो सबस्क्रिप्शन म्हणजे सबस्क्रिप्शन बॅन आम्हाला कुठलंही सबस्क्रिप्शन नको पण जास्तीत जास्त निर्मात्याला त्याचा बेनिफिट व्हायला पाहिजे त्याने इन्व्हेस्ट केलेले पैसे मिळायला हवे आणि त्याच्यातून त्याला लाईफ लॉंग त्याच्या कलाकृतीचं पैसे हे सतत मिळत गेले पाहिजे. ते आत्ताच्या भांडवलशाहीमध्ये जर तुम्ही पाहिलं की तुमच्या लक्षात येईल की सर्वजण तुमच्याकडनं सिनेमा विकत घेतला जातो किंवा कुठले कॉन्टेंट हा विकत घेतला जातो आणि त्याच्यानंतर ते विकत घेतानाची जी मूल्य त्यांनी ठरवलेली असतात की ती जर तुम्ही 100 रुपयाची जर एखादी गोष्ट जर तयार केली असेल तर ती देताना तुम्हाला ती 20 आणि 30 रुपयाच्याच हिशोबाने केली जाते. म्हणजे एवढं जवळजवळ 70-60% डिस्काउंट त्याच्यामध्ये केला जातो आणि जो करणारा असतो तो पहिल्यांदाच करतो आणि त्याच्यानंतर तो पुढे जात नाही. म्हणजे आपल्या इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही पाहिलं की बऱ्याचदा फर्स्ट टाइम प्रोड्युसर्सच खूप असतात. सो हा एक थॉट आमच्या डोक्यामध्ये होता आणि आजपर्यंत आपण जाहिरात बघूनच मोठे झालेलो आहोत. मग जाहिरात रेव्हेन्यू हा सगळ्यात जास्त मोठा रेव्हेन्यू आहे जी $1 trillion इंडस्ट्री आहे. मग त्याच इंडस्ट्रीला जर आपण टार्गेट केलं आणि यांच्यासारखे जर ऍन्स्पिरंट ही जे उत्तम सिनेमे करतायत तर आम्हाला एक फिल्म जे फर्स्ट टाइम मूवी मेकर्स आहेत त्यांना मूवी करायचा आहे आणि OTT ते जाऊ शकत नाही तर मग आपण का नाही आपलं स्वतःचं OTT तयार करायचं. आणि या सगळ्या फिल्म डिरेक्टर्स ज्यांना स्वतःचं काम युट्यूबवरती न टाकता एका OTT टाकणं कारण की OTT वर्ग जो असतो हा स्पेसिफिक त्या पर्पजसाठी तिथे आलेला असतो. तिथे तुम्हाला फक्त एंटरटेनमेंटचा कॉन्टेंट तिथे अवेलेबल असतो आणि तो जर आपण मोफत देऊ शकलो आणि त्याच्यातून त्याचा अर्थार्जन जर चांगलं होत असेल तर अशा उद्देशाने आम्ही हा सुरू केला. आणि जेव्हा हे आमच्याकडे आल्यानंतर मी स्वतः सिनेमा पाहिल्यानंतर माझ्या मनात एक असं आलं की आज एवढी लोक आज विद्यार्थी एवढ्या मोठ्या संख्येने भारतभर कुठल्या ना कुठल्या स्पर्धा परीक्षांच्या मागे धावत असतात आणि त्यांना जर हा सिनेमा पाहायला मिळाला आणि तो जर मोफत पाहता तर त्यांच्याकरता हे खूप मोठं ऍस्पिरेशन असेल की हा पॉझिटिव्ह मेसेज आम्हाला वाटत होता की याच्यातनं हा सगळ्या समाजापर्यंत जाणार आहे तो मोफत देऊन पण प्रोड्युसर लोकांना त्याचं जर काही अर्थार्जन जर चांगलं होणार असेल तर त्या उद्देशाने आम्ही हा सिनेमा आमच्याकडे घेतला. आणि आम्हाला खरंच आनंद आहे की या सिनेमामुळे आम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचलो आणि ते विद्यार्थी हे जेव्हा विद्यार्थी अवस्थेत असतील किंवा त्यांनी जेव्हा सिनेमा केला तर त्यांना आज त्यांचा हक्काचा OTT म्हणून ते आमच्याकडे पाहतात आणि इथून पुढचंही त्यांचा जो काही कॉन्टेंट असेल
की ते म्हणतात की आम्हाला तुमच्यासारखी माणसं हवीत की जिथे आम्हाला माणसाशी बोलता येईल आणि जिथे आम्हाला आमचा कॉन्टेंट दिल्यानंतर आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळतील. इतर कुठल्याही ओटीटी मध्ये अशी कुठलीच गोष्ट घडत नाही. तुम्ही पाठवा आम्ही तुम्हाला कळवू, ते कळवत देखील नाही. पण आमच्याकडे तसा उद्देश नाहीये. प्रत्येक माणसाला आम्ही व्यवस्थित त्यांचा जो काही वेळ द्यायचा आहे तो देऊन त्याच्यातनं काय काय गोष्टी घडू शकतात हे आम्ही करण्याचा प्रयत्न. अगदी बरोबर. निश्चितच तुमच्यामुळे कमीत कमी विद्यार्थ्यांपर्यंत हा मूवी चांगल्या पद्धतीने पोहोचला जाईल. आपण हे सगळं पाहत असताना मूवीमधले आपली जी हिरोईन आहे उपजिल्हाधिकारी सायली सोळंकी मॅडम असतील किंवा नुकताच एस आर पदी निवड झालेला प्रतीक ज्याला आपण तुम्ही शेरलॉक म्हणून मूवीमध्ये घेतलाय, खूप चांगली भूमिका त्यांनी केली. आज नाही आहे ते दोघेही आपल्यासोबत स्टुडिओमध्ये, परंतु तुम्ही तहसीलदार दिग्दर्शक म्हणून तुम्ही भूमिका निभावली, उपजिल्हाधिकारी मॅडम त्यांनी मुख्य नायिका म्हणून भूमिका निभावली, शेरलॉक आहे जीवन आगाव सरांना संपूर्ण MPSC विश्व ओळखतं, आणि एकंदरीत हा ज्यावेळेस मूवी तयार झाला आणि तो मूवी आम्ही पाहत होतो त्यावेळेस 3 Idiots जो काही पूर्ण मूवीचा सारांश होता तो तुम्ही यथावकाशच्या शेवटच्या छोट्या टप्प्यामध्ये आणून सोडला होता. यथावकाश आला तो यथावकाशच आला की काय रिझन काय होतं की एवढे दिवस वाट पाहायला लावली विद्यार्थ्यांना? रिझन बरेच होते सर. म्हणजे फिल्म केली आम्ही शूट ती 6 दिवसामध्ये केली. म्हणजे फिल्म तशा आपण मिनिमम त्यांना 1 महिन्याचं किंवा 20 दिवसाचं शेड्यूल लावतो. फिल्म 6 दिवसात करण्याचा पण हा होता की प्रत्येक दिवसाचं बजेट ठरलेलं असायचं. जेव्हा आम्ही सीनचा ब्रेकडाऊन करत बसलो की पर डे किती सीन झाले पाहिजे, तेव्हा DOP म्हणलं की आम्ही पर डे 3 किंवा 4 सीन करतो. 40 सीन जेव्हा आपण पर डे करत गेलो म्हणलं त्याला, तर 10-15 दिवस आपल्याला लागतील. तर तो म्हणला हे शक्य नाही, म्हणजे प्रॅक्टिकली हे शक्य नाही की तुम्ही दिवसाला 10-12 सीन करताय. तो म्हणलं की आम्हाला 2 महिन्याचा वेळ द्या, 2 महिन्यानंतर आपण परत. 2 महिने आम्ही रिहर्सल घेतली, ती अख्खी फिल्म आम्ही 1 take बसवली. म्हणजे एक नाटक म्हणून मला नाटकाचा अनुभव होता, विक्रांत पण होता त्याला नाटकाचा अनुभव होता, हा पण होता. नाटक म्हणूनच फिल्म बसवली. कुठे कॅमेरा आहे हे सध्या विसरून जा म्हणलं, फक्त कॅरेक्टर डेव्हलपमेंट आणि एक आपण नाटक करतोय 1 take त्या पद्धतीने ते आम्ही सगळं बसवलं. आणि प्रयत्न हा होता की प्रत्येक सीन 1 take ओके असावा, सेफ्टीसाठी 1 take आपण घेऊ. मोस्टली त्या पद्धतीनेच ती शूट केली आणि दिवसाला आम्ही 12-13 सीन शूट करायचो. लिटरली एक्झॉस्ट होऊन जायचे. आणि कोण होते स्पॉट बॉय, कोण होते हाऊस हॉस्पिटॅलिटीची टीम, कोण होते सगळी तयारी करणारी मुलं, माझे मित्र, ह्याचे मित्र, तुझे मित्र, असं कोणी पण यायचं. मिळेल ते काम कोणी झाडू मारायचं, चहा वाटायचं, सेटवरचा कचरा साफ करायचं, कुणाला कमी बला कशात नव्हता. कधी स्पॉट बॉय नसेल तर मी आणि जीवन आम्ही स्पॉटची कामं करायचो. एक सीन एक दिवस असा होता, सगळेजण 3 दिवस कंटिन्यू उभे होते, सगळेजण झोपले. मी 4 वाजता शोधतोय आम्ही DOP होता, फोकस पुलर कुठे आहे, गायब झाला फोकस पुलर. तो लायब्ररीमध्ये आमच्या समाजात लायब्ररीमध्ये झोपी गेला. अंधारात तिथं कोणी जात नाही, ज्या खोलीमध्ये तिथे जाऊन झोपलं. त्याला उठून आला, बाबा तुझी गरज आहे, तू आत्ताशी होणार नाही. 4 वाजता कॅमेरा रोल केला आणि टेक झाल्यानंतर परत जो राणा व्हायचा, मी जीवन साफ करून घ्यायचो, परत आम्ही टेक करायचो. त्यामुळे स्पॉट डिरेक्टर हे ते सगळं होते. असं तुम्ही जे सांगितलं ना, सगळी कामं तुम्ही करत होते. आतापर्यंत आपण जेवढ्या काही मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींच्या इंटरव्ह्यूज पाहतो त्याच्यामध्ये त्यांनी ह्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, आम्ही कुठेतरी स्टेजच्या मागे काम करत होतो. निश्चित भविष्यात ही तुमची सुरुवात असेल आणि भविष्यात गेल्याच्या नंतर तुम्ही आता तर सांगतायच, पण ज्यावेळेस तुम्ही मोठ्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुमची कहाणी सांगाल त्यावेळेस तुम्ही या गोष्टी सांगाल. एकंदरीत हा मूवी तयार करत असताना कुठल्या अडचणी तुम्हाला येत होत्या? अडचणी ह्याच होत्या की नवीन होतो सगळेजण, कोणाला अनुभव नव्हता आणि टेक्निकल गोष्टींचा अनुभव नव्हता मोस्टली. म्हणजे कितीही तुमचे इंटेन्शन चांगले असतील की काहीतरी चांगलं बनवायचं, पण त्याला काहीतरी नॉलेजची हे असते. मग ती तिथपासून सुरुवात झालं. म्हणजे एका डिरेक्टरला जे काही टेक्निकल नॉलेज असं ते घेण्यापासून सुरुवात केली. मग FTIला चक्रा मारणं, जुने असतील स्टुडंट तिथले फिल्म मेकरला भेटणं, फिल्म बघणं, हे करणं, कारण हे कोणी शिकवत नाही आणि शिकण्यासाठी काय फीस लागते सरांना माहिती. आणि हा मला एक फिल्म स्कूलचा पण एक्सपिरियन्स सांगतो की मुंबईतले म्हटले तरी फिल्म स्कूल हे लोक गेले होते स्क्रीनिंगला, तर तिथे यथावकाश आता केस स्टडी म्हणून दाखवत आहेत. तर अडचणी ह्याच होत्या की ह्या सगळ्या गोष्टी जुळवून आणणं टेक्निकली ती तेवढी फिल्म साऊंड करते. प्रयत्न आपण करतो काहीतरी ओघडझोबड करून ते टाकून देणं,
डिजिटल याच्यामध्ये स्पेसमध्ये ते आम्हाला नव्हतं करायचं. तुम्ही ज्या म्हणत वेळ का लागला, फार मला नाही ऐकवत की जोपर्यंत ह्याला मी म्हणलं होतं कदाचित ही फिल्म रिलीज होणार नाही त्याची पण तयारी ठेव म्हणलं होतं. जर नाही झाली चांगली, तिचं कन्व्हिक्शन वाटलं नाही तर ती फिल्म तशीच राहील म्हणलं पडून, पण ती झाली तर एकदम चांगली झाली पाहिजे. म्हणजे मला वाटतं आपण याला होतो एनएफएच्या प्रीमियरला होतो, एनएफएच्या प्रीमियरला अक्षय इंडिकर सर आले होते, अतुल पेटे सर होते, आणि अक्षय इंडिकर सरांनी फिल्म बघितली आणि आमचा विचार होता की ती फिल्म रिलीज करू एखाद्या महिन्यामध्ये. सर म्हणले की मला फिल्म आवडली, मला त्याचा आशय आवडला, मेसेज आवडला, पण ती टेक्निकली मला वाटते अजून चांगली होऊ शकते एडिट वाईज कलर वाईज. अक्षय सरांनी स्वतः ती फिल्म त्यांच्या टीमला दिली मुंबईच्या आणि ती परत एडिट झाली, परत कलर झाली, असे ऍडिशन्स होत होते. म्हटलं बिरेट ती फेस्टिवल्सला पाठवून दिली, 6 महिने ती फेस्टिवल्स मध्ये होती, बऱ्याच ठिकाणी ती जिंकली आणि ती जरा चालू होता. आणि आता मला वाटलं की ही वेळ योग्य आहे, म्हणजे आता गरज होती त्या फिल्मची आणि तिला एक्सपायरी डेट नाही, काही गोष्टींना एक्सपायरी डेट नसते. तो मेसेज युनिव्हर्सल होता आणि ती स्टोरी पण चालू राहणार आहे. आज माझी फिल्म आली म्हणजे असा काही समाजात भयंकर बदल होणार नाही, नसतो होत. आम्ही जरी बघितली असती त्या काळामध्ये तर आमची ती नशा उतरली नसती, कदाचित 1% लोकांची उतरली तरी आम्ही यशस्वी झालो असं समजू आम्ही. तर हाच एक कारण होतं की आमच्याकडे प्रोडक्शन हाऊस नव्हतं स्वतःच, प्रत्येक वेळी पैशावर गोष्टी यायच्या, तर त्या हळूहळू ते काम होत राहायचे. म्हणजे जे काम 1 महिन्यात व्हायचं ते 6 महिन्यात व्हायचं असं घरी झालं होतं, पण ती शेवटी आम्ही आम्हाला जशी पाहिजे होती तशी ती पूर्ण केली. नावाप्रमाणे ते आले. तुम्ही जे लाल दिव्याची गाडी रॅप सॉन्ग आणलं होतं त्याच्यामध्ये पूर्ण रियालिटी जी होती किंवा जो मूवीचा गाभा होता तो त्या याच्यामध्ये दाखवला होता. कुठून सुचलं कुठून तुम्हाला हे सगळ्या गोष्टी? कारण तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचं जीवन त्याच्यामध्ये दाखवलं, त्याच्यानंतर क्लासेसवाल्यांची लूट जी आहे ती दाखवली, त्याच्यानंतर घरची परिस्थिती दाखवली, सावकारांनी आईवडिलांनी घर विकलेलं असेल किंवा ते घाण ठेवलेलं असेल, या सगळ्या गोष्टी दाखवल्या तुम्ही, याचा अभ्यास कसा झाला? सर हे सगळं अनुभवलंय आपण, तुम्ही पण अनुभवले सगळ्यांनीच, त्यामुळे ते फक्त ते मांडायचं होतं, त्या पद्धतीने ते पोचण्यासारखं मांडायचं होतं. कारण आपण सगळ्यांनीच बघितले कधी ना कधीतरी जवळच्या मित्रांनी कुणीतरी काहीतरी गहाण ठेवून, जमीन गहाण ठेवून, जमीन विकून. आपल्याकडे अशी उदाहरणं आहेत बरीच, सगळं संपल्यानंतर पण पोरं उभी राहिली परत. तर ते सगळं बघितलेलं होतं. आणि रॉक्सन म्हणून एक आहे रॅपर, त्याच्या मला त्याचं काम आवडायचं, त्याच्या आवाजामध्ये जो विद्रोह होता मी म्हणलं की रॉक्सनच पाहिजे आपल्याला. आणि तेव्हा कसं होतं की अरे नाही म्हणजे त्याच्यामध्ये पोहोचणार कसं, म्हणलं फक्त बघूया प्रयत्न करू, गाणं करेल तर तोच करेल. आणि मला वाटतं त्याच्या आवाजामुळं त्याच्या लेखणीमुळं ते गाणं अजून हे झालं, म्हणजे काळ झालं भिडले लोकांच्या. आज पण बरीच पोरं सकाळी लायब्ररी जाताना ते पहिल्यांदा उठून गाणं ऐकून जात. म्हणजे आपल्या पोरांना कुठलं तरी अँथम सॉन्ग असतं ना की अरे हे माझं गाणं आहे. म्हणजे उद्या जर तुम्ही म्हणला की तुझ्या आयुष्याची स्टोरी सांगायची कशी सांगणार, तू तुला काही गाणं ऐकून इकडून जाईल, एवढं ते गाणं हे होत. आणि मला वाटतं की त्या गाण्यामुळे पण ही फिल्म रिच व्हायला अजून मदत झाली. अडचणींचा तुम्ही विचारला होता प्रश्न, एक महत्वाची अडचण मला इथे सांगायला आवडेल की यथावकाश कधी येणार, हे म्हणजे हा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे मी जेवढी रील करायचो व्हिडिओ करायचो प्रत्येक आणि जेव्हा जेव्हा लोक मला भेटायचे तुम्ही सुद्धा हा प्रश्न मला बघायचा विचारलेला आहे का यथावकाश कधी येणार. नंतर मी हे विचारत होतो येणार आहे का. तर यथावकाश म्हणजे आमचं असं झालं होतं की बऱ्यापैकी काम आता कम्प्लीट झालेलं आहे आणि त्याचा आम्हाला ठेवायचं आहे, स्क्रीन ठेवायची होती एनएफएआयला. तर आमचा जो एडिटर होता पहिला, तर तो म्हणजे सगळं हार्ड डिस्क सगळं त्याच्याकडे होत आणि त्याने घर चेंज केलं होतं. फक्त मग तो कोणत्या सोसायटीमध्ये गेला ते माहित होतं आम्हाला, कारण आम्ही काम करताना आणि काम करताना म्हणजे वेगळ्या ठिकाणी त्याच्याकडून काम होतं करून घेतलं आणि त्यानंतर मग ते शिफ्ट झाले तिथे आणि अविनाची जॉईनिंग असल्यामुळे ते गेले चंद्रपूरला. नंतर मग आमचं असं ठरलं की आता स्क्रीनिंग करायची, तर मग त्यांना गाठा त्यांचा फोन बंद, फोनच नाही, एकच नंबर आमच्याकडे फोन बंद. मग आता इथं होतो मीच बघतो, मग आता त्यांना शोधायचं कुठं, मग कुठून तरी असं एक आठवलं उगलं की इथे इथे झालाय म्हणून शिफ्ट सोसायटीमध्ये.
तर मी म्हणलं आता तेवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये जाऊन शोधायचं म्हणजे शोधायचं कसं, कारण फ्लॅट नंबर नाही माहीत, काहीच माहीत नाही, नाव माहीत होत. म्हणून अविनाश म्हणे तू जा तिथे एकदा बघ जाऊ डायरेक्ट आत म्हणजे घरावरच्या पाट्यावाच म्हणे ते घरावरची पाटी वाचायची, आणि ते जर समजा त्याने फ्लॅट रेंट असं घेतलं पाटी जर लावली नसत तर मग काय कर ट्राय तर कर म्हणे ठीक आहे जाऊ तिथं. सोसायटी गेलो तिथे मग सिक्युरिटी टाईप ते विचारतात कुठे जायचं तुम्हाला काय कसं, म्हणलं दीपक चौधरी यांच्याकडे जायचं. म्हणजे हे सांगा फ्लॅट नंबर, आता फ्लॅट नंबर कोणाला माहितीये, म्हणलं फ्लॅट नंबर तर नाही माहिती नाही, म्हणजे मग असं नाही जाऊ शकत. म्हणलं खूप महत्वाचं आहे का तुमच्या याच्यात मध्ये जर त्यांचा असं हे नंबर वगैरे तर ते तुम्ही ट्राय करा, त्यांचा फोन म्हणजे येतो बंद. ते म्हणे नाही असं काही आम्ही सांगू शकत नाही असत. तर मी तिथे जवळपास 3 दिवस रोज जात होतो. मी म्हणलं येताना जर कुठून दिसला म्हणजे समजा बंद असेल, दुसरा जर समजा असेल जाणून तो जर इथेच असेल तर मग काय करायचं. मी 3 दिवस म्हणजे तिथे फक्त जाऊन बाहेर राहायचो, दिवसभर तुम्ही बसून राहिले, दिवसभर राहायचं बसून मी हार्ड डिस्क घेतल्याशिवाय, कारण म्हणून आता स्क्रीनिंग आली हार्ड डिस्कच नाही भेटली तर मग करायचं बसून राहायचो बसून राहायचो. म्हणून त्या गार्डला मी बराच कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की मला फक्त 2 तास द्या मी सगळे फ्लॅट चेक करून येतो. ते म्हणजे ऐसा कैसा बोल रही करून येतो ऐसे नाही म्हणून छोडती मी. मग ते गार्ड सोबत वाद करताना एका जणांनी मला पाहिलं तिथं जीवन सर मी म्हणलं यस तिकडं कस काय असं असं झालं. अच्छा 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 मी पाहत असतो म्हणजे तुमची व्हिडिओ व्हिडिओ एक जण आपलाच होता चहा आणि ते त्या सोसायटीत होते राहत. मी म्हणलं सर असं असं म्हणलं हे झालं म्हणलं अभिषेक तर तू म्हणे आमच्या सोसायटीचे ग्रुप आहेत म्हणे व्हॉट्सअपचे पण त्यांची बी ते विनचे वेगवेगळे होते ग्रुप त्यांचं नाही मग तो पण माझ्यासोबत तिथे एक तासभर थांबला. तो म्हणे आपण चॅरी विंगचे ग्रुप चेक करून म्हणे. आता माझ्या ग्रुपमध्ये फक्त बी विंगचा आहे मध्ये देतात ए बी सी डी असं त्यांनी मग हे चेक केलं. नंतर मग एका विंगच्या याच्यामध्ये त्यांचा हे भेटला नंबर तर ते नंबर त्यांनी ट्राय करून पाहिला तर ते पण लागत नव्हता कारण तो नंबर पण त्यांचा ऍक्च्युली असं बंदच. नंतर मग म्हणलं काय करो काय करो त्यांना म्हटलं मग आता मला तर काही आतमध्ये येऊ देत नाही तर तू म्हणे माझ्या नावावर तुम्ही चला म्हणे आतमध्ये. मग मी गेलो तिथं तिथं जाऊन चेक केलं. नंतर मग ते त्या डेटावरून आम्हाला आलं लक्षात की या विंग मध्ये आहे. त्या विंग मध्ये सगळे फ्लॅट मी चेक केले पण दुर्दैवानं खराब त्या पाटी नव्हती यार. आता म्हणलं अवघड झालं विषय पण ते त्यांनी मग असं हे म्हणलं की तुम्ही काळजी करू नका मी म्हणजे त्या विंग मध्ये जो राहतो ते म्हणे की मी रोज चेक करेल कारण त्यांच्या यायला होतं लॉक. म्हणजे हे होतं की त्यांच्या याच्यातून त्यांनी हे काढलं की हे या फ्लॅट मध्ये असतात. मग आम्ही तिथे जाऊन चेक केलं तर त्याला लॉक होतं तर लॉक होतं तर म्हणजे आता बहुतेक बाहेर गेले असणार आहेत तुम्ही काय करायचं. ते म्हणे मी रोज चेक कर जाईल यांचं घर जेव्हा उघडेल तेव्हा मी तुम्हाला कॉल करेल. एका दिवशी लॉक त्यांना खुललेलं दिसलं रात्री 10 वाजता मला त्यांचा आला कॉल की मी आताच आलो म्हणे ऑफिसवरून यांचा दरवाजा उघडा दिसतोय. ते पुन्हा वळेल मी इथं सदाशिव पेठेत रात्री 10 वाजता तिथं काढून पुन्हा वळेल तिकडं 11 वाजता ठक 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 ते खोलत डायरेक्ट मी ओळखलं नाही त्याला तर फार टक्क मी खोलत दीपक तुम्ही अरे प्रॉब्लेम झाला होता त्यांच्या घरी कुणाची तरी डेथ झाली होती. मी म्हणलं असं असं आहे यार असा जो विषय होता पण म्हणला ते आता बऱ्याच आम्ही तुला पोहोचण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही काही भेटलं नाही. मी तरी पण आता स्क्रीनिंग आली ती जवळ आणि ते जे काम बाकी होतं तेवढ्या ह्याच्यात बी मी निर्लज्ज माणूस असा की 2 मिनिटं त्याला सांत्वन दिलं की ठीक आहे. आजोबांनी त्यांचे म्हटलं आता आजोबांचं वय झालं होतं म्हटलं काय नाही होत असं म्हटलं आता सांगण्यासाठी म्हटलं ते थोडस ते एक्सपोर्ट मारायचं होतं ते काम म्हणजे मी कोणत्या परिस्थिती मध्ये वय तुम्हाला मी म्हटलं ठीक आहे पण ते स्क्रीनिंग पण आहे म्हणलं आपली तर मी परत दुसऱ्या दिवशी पण त्याच्या इथे गेलो. मी म्हणलं नाही करून ते म्हणे काय राहू म्हणे तुम्ही कारण त्यांचं जे मानधन होत ते बरंच होत आणि आम्ही एक तर त्यांचं त्यांना मान दिलेलं नव्हतं दिलेलं म्हणजे 10 टक्केच होत ना दिलं की
तो माणूस त्याच्यामध्ये होता. एक तर तुम्ही पैसे किती देऊन राहिले, एक तर परिस्थिती अशी, परत तुम्ही म्हणता की तरी सुद्धा त्या माणसानं तेवढ्या ह्याच्यावरून तेवढं हे करून आणि शेवटी ती आमची स्क्रीनिंग तिथं झाली. म्हणजे अडचणी जर माणसाल तर खतरनाक आहे. स्क्रीनिंगच्या आदल्या दिवशी म्हणजे एक्सपोर्ट काढला तो करप झाला आणि त्याची पूर्ण कलरची जी फाईल होती ती करप झाली आणि आता फक्त रॉ फिल्म होती आमच्याकडे. तर रात्री आम्ही एक वाजता संजय मित्र संजय आपले कासरीचे त्याला फोन केला, मला असं असं प्रॉब्लेम झालाय तुझा स्टुडिओ उघडायला सांग. मग त्याने एक वैभव म्हणून मित्र होता त्याला पाठवलं, अजय गाडगे म्हणून आमचा जो सेकंड एडिटिव होता, आम्ही जवळ गेलो आणि आम्ही रात्रीवर बसून ती फिल्म कलर केली परत आमच्या पद्धतीने आणि नंतर एनएफआयला स्क्रीनिंग झाली तिची. आणि तेवढी रॉ फिल्म दाखवून पण एनएफआयचा रिस्पॉन्स एवढा भयंकर होता, म्हणजे लिटरली क्राऊड पूर्ण रडत होता. मग म्हणलं की फिल्म, मला असं जाणवलं की फिल्म ही टेक्निकली कुणी हेच करणार, इमोशन्स जेवढे स्ट्रॉंग कमी होत आहेत ना. त्यामुळे मग मग ते अक्षरांचं पण तेच होतं की ह्यावर माझ्या टीमला थोडं काम करू दे टेक्निकली. तुम्हाला पण त्यांचं ते खूप वाटलं, म्हणजे एवढा मोठा डिरेक्टर मी सहज फोन केला त्यांना, मुंबईत राहतात ते, तर दादा अशी अशी स्क्रीनिंग येशील ना म्हणत होते. छान येईल म्हणले मी आणि आले आणि त्यांनी ते एवढ्या म्हणजे आपुलकीनं आमचं सगळं बघितलं आणि त्यावर त्यांनी स्वतः म्हणजे त्यांनी तेवढं काम करणं आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. म्हणजे आज जो माणूस मेनस्ट्रीम धर्मा प्रोडक्शन सोबत काम करतोय अशा नवीन पोरांच्या तो स्क्रीनला आला आणि फक्त आला नाही नॅशनल अवॉर्डिंग, हा त्याला त्या कामाला शेवटपर्यंत त्यांनी पोहोचवलं. कौस्तुभ भोंगे म्हणून एक त्यांचे टीममेट होते, त्यांनी परत ती फिल्म एडिट केली, कलर केली आणि आता जे काही फायनल आउटपुट होते ते कौस्तुभनी काढलं होतं. तर एकंदरीत हा असा चढउतारचा प्रवास होता. म्हणजे यथावकाशी यथावकाशी येण्याचं कारण हेच होतं की पण लोक अशी भेटत गेली ना, म्हणतात काहीतरी चांगलं करतो ना आपण जेव्हा लोक भेटत जातात आणि कुठल्या ना कुठल्या यांच्या ते मार्गी लागून जात. माझ्याकडे पण या रिलेटेड एक स्टोरी आहे. बेसिकली जेव्हा हे आमच्याकडे आले आम्ही म्हणालो की आता इलेक्शनचा कार्यकाळ आहे, सगळं देशामध्ये सगळं इलेक्शनचं वार आहे आणि या पिरियडमध्ये तुम्ही कशाला करताय, आपण जरा पुढे ढकलू. माझ्याकडे पॉझिटिव्ह स्टोरी अशी आहे की यांना सगळीकडे डिले झाला पण आमच्याकडे त्यांना मात्र त्यांना जी हवी होती ती तारीख आपल्याला ती फायनल करता आली. म्हणजे बेसिकली आम्ही त्यांना म्हणत होतो की इलेक्शन नंतर करूया, ते म्हणाले की स्पर्धा परीक्षांच्या मुलांचे रिझल्ट असतात 2 आठवड्याचं डेडलाईन 17 तारीख तरी सांगितलं. आम्ही ते जुळून आणलं. आमच्याकडे जवळ जो 15 मुव्हीजचा आम्ही सगळं पार्क केला साईडला विषय आणि मी म्हटलं की नाही यथावकाश आपल्याला करायचे, ती यथावकाश नाही करायचे, ते म्हणतात त्या तारखेला करायचे, त्याच्यामुळे ती आम्ही तारीख त्यांना सांगितल्याप्रमाणे मी मॅच करू शकलो. तर तिथे काही स्ट्रगल नाही झाला. नाही यथावकाश तुम्ही जसं सुरुवातीला सांगितलं की तुमचं जॉईनिंग लेट झालं म्हणून हा मूवी आला, म्हणजे यथावकाश जो लेट झाला त्याचा एक फायदा तुम्ही ऑब्झर्व केला की माहीत नाही, काल एमपीएससीचा एक रिझल्ट लागला, त्याच्यात जवळजवळ 70-75 हजार विद्यार्थी बाहेर पडले आणि ते डिप्रेशन गेले आणि त्याच दिवशी हा मूवी रिलीज झाला. आणि निश्चित हा सुरुवातीला जसं मी बोललो की हा त्यांना मोटिवेट करण्यासाठी आणि या दुःखातून बाहेर काढण्यासाठी खूप मोठी संधी. काल मी एका लायब्ररीत गेलो, सहज मित्र होता माझा तिथे अतुल म्हणून आमचा टीममेटच आहे, त्याच्याकडे मी गेलो होतो भेटायला आणि मला मग ही सगळी लोक भेटली अचानक. म्हणे सर आज फक्त लायब्ररीत फिल्म बघतायत म्हणजे लोक सगळी आणि ते बसून सगळी लोक तीच करतात आणि जो एक मातमवाला माहोल असतो ना आपल्या रिझल्ट नंतर तर अख्खी लायब्ररी चिअर करत होती. म्हणजे ते लोक लिटरली सेलिब्रेट करत होते फिल्म. काही लोकांनी रूम मध्ये सगळ्या मित्रांना बोलून ती स्क्रीनिंग अरेंज केली, त्याच्याकडे एखादा सिस्टीम आहे पीसी ते तिथं बसून सगळे बघतायत. म्हणजे लिटरली त्यांना असं झालं की अरे हे मला किती वर्ष झालं सांगायचं होतं आणि माझ्या मनात कोणीतरी बोलते, त्यामुळे त्यांचे मित्र बोलून बसून असं सगळं तो एक माहोल चालू होता लायब्ररी मध्ये. म्हणजे रिझल्टचं मला ते हेच जाणवत नव्हतं. ताण मी सरांच्या ते ऍड करेन की समाजशास्त्राचा विद्यार्थी म्हणून व्हॉइस ही कॉन्सेप्ट खूप महत्वाची. तुमचा आवाज, एखाद्या समुदायाचा आवाज, एखाद्या व्यक्तीचा आवाज खूप महत्वाचा असतो कुठल्याही प्रक्रियेमध्ये. तर मला असं वाटतं की यथावकाश येण्यानं जे लोक ड्यू टू एनी रिझन एक्सप्रेस करू शकले नाही त्यांचा आवाज, ते बोलू शकले नाही की आमची खदखद काय, आम्ही काय झेललंय, किंवा एका अंधेऱ्या कोपऱ्यात त्यांनी स्वतःला जसं जीवनने एका तुम्ही जर चित्रपट पाहिला तुमच्या लक्षात येईल तो आरशात पाहून स्वतःच्या कानाखाली मारून. तर असं मला असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यात येणं ते कारणे आलेलं आहे. जे जे स्पर्धा कुठलीही स्पर्धा परीक्षा करतात त्यांच्या, तर तो आवाज यथावकाश होतोय हे काल आम्हाला लोकांच्या प्रतिक्रियेतून कळतोय. की कारण आपण म्हणतो प्रत्येक माणूस बोलू शकत नाही, कुणी लिहिण्यातून एक्सप्रेस होतो, कुणी बोलण्यातून होतो, काही लोक शांत राहणं हीच त्यांची प्रतिक्रिया असते.
तर मला असं वाटतं की असा आवाज येत अवकाश कालच्या आमच्या नो मी कन्क्लुजन नाही सांगत आहे पण कालच्या एकंदरीत प्रतिक्रिया ज्या आम्हाला सगळ्या टीममेटला वेगवेगळ्या लोकांकडून मिळतात तो आवाज येत अवकाश तयार जसा विनायक सरांनी आता सांगितलं तर ते तो ग्रुपमध्ये मुलं रडत आणि तिथं कुणी म्हणत नव्हतं की मित्रा रडू नकोस दे आर विलिंग टू फ्लो त्याचं कारण हे होतं की तो आवाज आता बाहेर पडतोय माध्यम यात अवकाश आहे असं मला अगदी बरोबर. एकंदरीत मूवीमध्ये जे काही तुम्ही सगळे कॅरेक्टर घेतले होते आणि जे सिच्युएशन्स तुम्ही त्याच्यामध्ये दाखवल्या मग त्या वहिनीचे असेल किंवा तुमचे चॉकलेटचे असेल किंवा इव्हन तो तुम्ही सकाळच्या ज्या मुवमेंट दाखवल्या त्याच्यामध्ये टॉयलेटला जाण्यासाठी तुमच्या लाईन्स असतील ह्या सगळ्या गोष्टी जगत असताना एकंदरीत काय मेसेज द्याल तुम्ही की हा मूवी आणि स्पर्धा परीक्षार्थी मूवीमधून तुम्ही खूप चांगला मेसेज दिलाय आत्ता तुम्ही वास्तव घट्टेवरून काय मेसेज द्याल सगळ्यांसाठीच प्रश्न चित्रपटाच्या माध्यमातून तरी मी असंच म्हणेल की बरेच मुलं लोक समाज म्हणा मला सुद्धा प्रश्न विचारतात किंवा गेला होता मोठा एमपीएससीचा अभ्यास करायचा का दिले एमपीएससी मला म्हणजे लोकांना असं वाटतं की एमपीएससीचा किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला जर संधी तू गेलाय त्यानंतर 100% प्रयत्न केला तर पास होणारच होणारच तू अभ्यासच नाही म्हणतात पण आता मी म्हणजे आता माझे जे व्हिडिओ असते त्याच्या माध्यमातून सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न असतो की जर समजा 100 असतील आणि 1000 विद्यार्थी जर समजा फॉर्म भरला त्याच्यापैकी 200 विद्यार्थ्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे अभ्यास केला अत्यंत प्रामाणिकपणे तर मग पास किती होती 100 आहे मग याचा अर्थ असा होतो का की उरलेले जे समजा 100 आहेत कारण 200 विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास नाही केला तसं होत नाही मग त्यांची परिस्थिती त्यांची कंडिशन त्यांची मानसिकता कोणी समजून घेण्याचा प्रयत्नच नाही केला किंवा नेमकं झालंय काय आणि विद्यार्थी आपले घाबरतात की समजा आता आलं आता रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा जॉईनिंग यायला 2-2 वर्ष लागतात त्यानंतर कितीतरी परीक्षांचे रिझल्ट यायलाच 2-3 वर्ष त्याच्यामध्ये जातात म्हणजे एखादा विद्यार्थी जर समजा स्पर्धा परीक्षेकडे आला तर त्यानं पहिल्या अटेम्प्ट मध्ये जरी तो समजा प्रीलिम पास झाला तरी पोस्ट भेटण्यासाठी त्याचे 2-3 वर्ष तिथे गेलेले असतात पण समजा जर मग पोस्ट भेटली नाही तर मग काय करायचं आणि पोस्ट भेटणाऱ्या न भेटणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण प्रचंड आहे तर मग या प्रचंड विद्यार्थ्यांची मानसिकता कोणी समजून घेण्याचा प्रयत्नच नाही करत कारण आपण भाषण ऐकतो हे ऐकतो पिक्चर पाहतो मोटिवेशन त्याच्यात अरे अधिकारी झाला तो अधिकारी झाला मग तुमचं काय म्हणजे तुम्ही चुकत आहात तर मग विद्यार्थी मुलाने दडपणामध्ये की आता जर समजा 2-3 वर्षानंतर जर समजा मी बाहेर गेलो आणि म्हणलं की माझ्याकडे काही नाही होणार होतं मग लोक काय म्हणतील समाज काय म्हणतील घरचे काय म्हणतील तर मग घाबरून राहिले पोरं मी प्रत्येकाला सांगतो की प्लॅन बी शोधा आमच्या चित्रपटाचा सुद्धा एक महत्वाचा पार्ट तो आहे की तुमच्याकडे प्लॅन बी असला पाहिजे तर हे म्हण मग मुलं आपले घाबरून राहिले की प्लॅन बी मग आता शोधणार कसा कारण आता जर मी प्लॅन बी शोधला तर मग लोक मला नाव ठेवतील आणि प्लॅन बी शोधायचा तर मग शोधायचा काय हा सुद्धा विद्यार्थ्यांसमोर मोठा प्रश्न आहे तर मला असं वाटतं की इतक्या म्हणजे 99.99% विद्यार्थी आता आपण बघतो एखादी जर स्पर्धा परीक्षा येत असेल तर जवळपास 4-5 लाख विद्यार्थी फॉर्म भरतात तर मग आपण फक्त सेलिब्रेशन बघतो गुलाल बघतो उधळलेला तो फक्त 400-500 जणांनी उधळलेला असतो पण मग बाकीचे जे विद्यार्थी आहेत 4 लाख विद्यार्थी त्यांच्याकडे कोण बघतोय का ते बघत नाही मग त्या विद्यार्थ्यांनी केलं काय पाहिजे त्या विद्यार्थ्यांसाठी काम करायला कोणी तयारच नाहीये आता वास्तव गटाच्या माध्यमातून तुम्ही देखील त्या विद्यार्थ्यांसाठी काम करत आहात पण मला असं वाटतं की तुम्ही ज्या प्रकारे सक्सेसफुल कॅन्डिडेटचे इंटरव्ह्यू घेतात तसे मग अनसक्सेसफुल कॅन्डिडेटचेही काय भावना आहेत त्या तुम्ही लक्षात द्यायला पाहिजे आणि मग त्यांच्यावर कोणी आवाज उठवायला तयार नव्हतं तर मग ते काम अविनाशने म्हणा किंवा येतो त्याच्या सगळ्याच टीमने केलेलं आहे कारण अविनाशला सुद्धा भीती होती साठीला की तो स्वतः जर समजा पास झाला नाही तर मग त्याची कंडिशन जी की बहुतांश विद्यार्थ्यांची मानसिकता असते तर ती स्टोरी आम्हाला मांडायची होती म्हणजे या पिक्चर मधून तुम्हाला मोटिवेशन तर भेटेलच परंतु समजा जर दुर्दैवाने तुम्ही पास होऊ शकले नाही या परीक्षेमध्ये फक्त म्हणजे परीक्षेमध्ये फेल झाला म्हणजे तुम्ही आयुष्यामध्ये फेल झालात असा त्याचा अर्थ होत नाही आमचं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ही फक्त परीक्षा आहे त्याच्याकडे परीक्षा म्हणूनच तुम्ही पहा त्यांना तुमचं सर्वस्व नाही
बाकी बऱ्याच गोष्टी असतात, त्या बऱ्याच गोष्टींकडे लोक बघत नाहीत, विद्यार्थी पाहत नाही. तर ते विद्यार्थ्यांनी पाहिलं पाहिजे, डोळे उघडून तो संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला असं वाटतं काल मला रिझल्ट लागला, बऱ्याच विद्यार्थी पास झाले नाहीत विद्यार्थी कालच्या क्लर्कच्या परीक्षेमध्ये. तर मला वैयक्तिक कितीतरी विद्यार्थ्यांचे मेसेजेस आले की आम्ही म्हणजे नाराज होतो, डिप्रेशन मध्ये होतो की पास नाही झालो आपण. कारण प्रत्येकाला असं वाटतं की क्लर्कची सगळ्यात मोठी ऍड होती, मग त्याच्यातही जर समजा आपण नाही झालो तर मग होणार कधी. तरी सुद्धा मला विद्यार्थ्यांचे मेसेज आले की टेन्शन होतं आम्हाला, परंतु आम्ही तुमचा जेव्हा चित्रपट पाहिला तेव्हा आता कुठे थोडस बरं वाटतं, मोकळं वाटतं की नाही. या मूवीने एक दाखवलं की तुम्ही परीक्षा जरी फेल झालेले असले, पास झालेले नसले, तरी तुम्ही आयुष्यात फेल झालेले नाही. म्हणजे बाकी वाटा आहेत, पण त्या वाटा दाखवणारा खूप कोणीतरी पाहिजे होता. आणि ते काम मला असं वाटतं की यथावकाशच्या माध्यमातून आमच्या टीमने तिथे केलेलं आहे. तुम्ही काय सांगाल ते चार दिवस काय होत ते होतच. मी जेव्हा हा म्हणला की वाटत नव्हतं डायरेक्टर म्हणून राहिले, स्क्रिप्ट रिक्वायरमेंट. मी आणखीन एकदा म्हणलं होतं की तेव्हा माझं लग्न नव्हतं झालेलं, गोष्टी तुम्ही समजा दाखवूनच राहील. तर म्हटलं एखादा मिठी मिठी वाला मी सीन म्हणलं त्याच्यामध्ये टाका. तो म्हणे म्हणे की आहे म्हणे आहे स्टार्टिंग पासून ते म्हणे आपण करू म्हणे शूटच्या वेळ शेवटपर्यंत पण या माणसाला काही मिठीवाला तिथं ऍड केला. म्हणलं यार धोका दिला म्हणजे प्रत्येकाला एक उत्सुकता राहते नाही, पण मग नंतर मग आम्ही असंच बसलो होतो तू आधी मी तर म्हणला होता मिठीवाला सी प्रामाणिकपणे मला सांग काऊन नाही टाकलं. त्यानं मग मला म्हणलं होतं की ते कॅरेक्टर असायला म्हणजे तिथं त्याच्या हातातून प्रत्येक गोष्ट सुट्यात केलेली दाखवायची. तिथं म्हणजे ते सगळं त्याच्या वाट्याला दुःखच आलेलं आहे, सुख त्याच्या वाट्याला येऊ दिलं. म्हणजे शूटिंग करताना पण दुखच आलेलं आहे सगळं, कारण ते उपाशी 3 दिवस उपाशी ठेवले. 36 तास आम्ही झोपलो नव्हतो 36 तास. नंतर जर आमचा इंदुला कॉम्प्लेक्स मध्ये होता सीन, तो सीन करण्याच्या आधी सर्व लोकांनी पिल्लू जात असेल तर तो सीन करता आता 36 तास. एक तर मी आधी जेवलो पण नव्हतो, त्यानंतर झोप बी नव्हती कारण लाईट वाले होते. ते म्हणायचे समजा 12 तासाच्या वर शिफ्ट केली तर मला एक्स्ट्रा लागतील पैसे, पण समजा 12 तासाच्या वर 4-5 तास गेले तर आम्ही ऍडजस्ट करून घेऊ. आम्ही मग केलं काय, 12 तासाच्या वर म्हणलं 4-5 तास यांच्याकडून ऍडजस्ट करून घेऊ. त्यानंतर मग आम्ही त्यांना म्हणलं की आता तुम्ही जा, दुसरे अटेंडंट द्या फक्त पाठवून, लाईट तोच ठेवायचा, अटेंडंट द्या. म्हणजे 15-15 तास आम्ही 12 तास हे असं जवळपास 36 तास कंटिन्यू. आमच्यापैकी तर कोणी झोपण्याचा प्रश्नच नव्हता कारण शूट चालू होतं ना आमचं, आणि बाकीचे जे होते समजा कॅमेरा होते, तर आम्ही फक्त मग त्याच्या मागचे माणसं होतो चिमची खरं. तर 36 तासानंतर तो जो इंदुलाल कॉम्प्लेक्स मधला मग होता सीन, तिथे मग यायला लागला त्या चक्रा, कारण एक तर काही खाल्लं नव्हतं काहीच नाही. मी आता हे जर म्हणलं डायरेक्टरला जाऊन म्हणलं की मला चक्कर त्याला येईन चक्कर वाटतं म्हणजे म्हणलं काय करायचं तर कोणाला सांगू शकत नाही. पण तिथे एक पेढे वाटण्याचा होता सीन, 2-3 बॉक्स पेढ्यांचे आंबे होते. मी तर म्हणलं की आता हा जो म्हणजे मिठू मिलेला जो लुक आहे तो संपला ना, तो म्हणे हा म्हणजे आता तो नंतर जो होता आमचा शूट की आता रिफ्रेश थोडासा नाही कधी स्टार्टिंगला म्हणलं आता आपण खाल्लं तर चालेल का चालेल. तरी अख्खा जवळपास एक 1/2 किलो पेढे 50 लाख वाला पेढा का तर अख्खा पेढ्याचा बॉक्स संपून टाकला. आणि तिथे 1-2 तिथे हे झाले होते तर 2-3च होते उरले पेढे. इवन आता हा ऍक्टिंग कसा करण बघ, तर मग डायरेक्टर म्हणे आता पेढे संपलेले आहेत, आता या टेकमध्ये तुम्हाला मग डन करा लागत. तसं मग ते शेवटी तो सीन तसा झालेला आहे. तर अशा एकंदरीत गमती जेवती करत त्याच्यातले एक बॉक्स मी समोर होता टाकलेला. सांगितलं ससा की असं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगला म्हणजे आम्ही चित्रपट करू शकलो, त्याबद्दल सर्वच टीम आमचं कौतुक आपलं स्वतःच करावं लागतं. आणि
रिस्पॉन्स चांगला आहे. यथावकाशनी काय दिलं तर माझ्यासाठी यथावकाशनी काय दिलं एक सांगतो. जवळपास म्हणजे मी अभ्यासाला सुरुवात केल्यापासून माझ्या पप्पांना असं वाटायचं की काहीच करणार नाही, अधिकारी झाला वाटायचं, अधिकारी झाला पाहिजे, अधिकारी झाला पाहिजे. तर मी 4-5 वर्ष अभ्यास करून पाहिला, पण नंतर मग आपलं युट्यूबच स्टार्ट झालं. तर त्यानंतर युट्यूब आपलं 4-5 वर्ष चालू होतो तोपर्यंत म्हणजे पप्पांना तरी सुद्धा असं वाटायचं की मी हे व्हिडिओ वगैरे बाकीचे सगळे काम बंद करून अभ्यास केला पाहिजे, अधिकारी झालं पाहिजे. कारण कुठल्याही सामान्य मध्यम वर्गीय पालकाची अपेक्षा असतेच गोष्ट पडल्या मुली नाही की आपल्या मुलाला सरकारी नोकरी लागली पाहिजे, तसं त्यांचंही स्वप्न आहे, ते अजूनही आहे. म्हणजे मी स्पर्धा परीक्षा 5 वर्ष आधी सोडली, परंतु आपला मुलगा अधिकारी होईल हे स्वप्न त्यांनी मात्र सोडलेलं नाही. कुठलीही जाहिरात आली की ते व्हॉट्सअपवरती मला पाठवतात, ऍड आली, ऍड म्हणजे माझ्या पप्पांची आणि माझी व्हॉट्सअप चॅट जर तुम्ही चेक करा तर आजवर त्या चॅटमध्ये फक्त पप्पांनी मला पाठवलेल्या जाहिराती जाहिरातली ही आली फॉर्मवर, ही आली फॉर्मवर, ही आली. म्हणजे मी त्यांना सांगून टाकली की मी अभ्यास बंद केला व्हायचं आणि नाही होणार, तरी सुद्धा ते म्हणते नाही तर करून बघ, देऊन बघ, देऊन बघ, देऊन बघ. का यथावकाश आला? यथावकाश आल्यानंतर पहिल्यांदा माझ्या पप्पांनी मला म्हणजे त्यांच्या मित्रांनी पाठवलं होतं की महाराज म्हणजे माझ्या पप्पाला महाराज म्हणतात लोक, महाराज बाळाने क्या काम किया यार. तर त्यांचे कौतुकाच्या ज्या प्रतिक्रिया त्या मला माझ्या पप्पांनी पाठवल्या की मला यथावकाशनी काय दिलं इतकं दिलं बस, बाकी काय नाही पाहिजे. बरोबर. म्हणजे शेवटी काय असतं, कुठल्याही बापाला वाटतं आपला बाल्य हा यशस्वी झाला पाहिजे. आजपर्यंत त्यांना ते जाहिराती पाठवत कारण त्यांना वाटत कुठेतरी अधिकारी बनव, कुठेतरी अधिकारी बनव, पण त्याही पेक्षा काहीतरी चांगलं करू शकतोय आणि ते करून तुम्ही दाखवले म्हणून तो आनंद होता आणि त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या. निश्चितच हे सगळं होत असताना आपण पाहतो की 3 इडियट ज्यावेळेस मूवी आला त्यावेळेस एक अशी क्रांती घडली होती असं म्हणता येईल आपल्याला. आणि मी सुरुवातीला जसं सांगितलं की 3 इडियट्सचा पूर्ण सार तुम्ही या मूवीच्या ज्या शेवटी तुम्ही दाखवला याच्यातच खरं सगळ्यात मोठं यश आहे. कारण 3 इडियट्स नंतर तुम्हाला जे आवडतं क्षेत्र आहे, तुमचे पालक जसे तुम्हाला सांगत होते, वडील सांगत होते की तू कर कर, तू होशील अधिकारी, प्रत्येक पालकाचं ते स्वप्न असतं. पण आपल्या पालकांना एकतर समजून सांगणे किंवा कुठल्या तरी यशातून त्यांना उत्तर देणे, ह्याच दोन गोष्टी आपल्या हातामध्ये असतात, ते तुम्ही करून दाखवलं. निश्चितच एक तुम्ही हे विचारलं होतं की कशाला केले हे सगळे जॉब. एक तवसूर किरतपुरी म्हणून एक शायर आहे, त्याचं एक शेर फार आवडतो माझ्या. प्रत्येक कुठलं पण डायरी असं मी लिहायला येतो त्याच्या पहिल्या मार्गावरती मी लिहितो. असं म्हणलं होतं की कुछ मेरे बाद और भी आएंगे काफिले, कुछ मेरे बाद और भी आएंगे काफिले, काटे यहाँ रास्तों से हटा लू तुच्छ है. दोन चार गाठे आपण करूया बाजूला, तेवढं आपले योगदान. नक्कीच नक्कीच. मी सरांच्या याच्यात एक ऍड करेन, आपलं थोडं एक्सटेंड होतंय, सॉरी फॉर दॅट. ज्या पद्धतीने जीवन सर एक्सप्रेस झाले तर मला असं वाटतं समाज म्हणून पालकांना आपल्या पाल्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्याच आपल्या पालकांनी समाज म्हणून आपणही काय आहोत याची मला असं वाटतं की वैयक्तिक पातळीवर चाचणी केली पाहिजे. कारण समाज आपल्या मुलांना समाजातले घटमूळ आपल्या मुलांना आपण कसा समाज देतो. आज जसं आपल्या संपूर्ण चर्चेतून हे लक्षात आलं की परीक्षा पास होणाऱ्या जागा मोजक्याच आहेत, त्याच्यासाठी लाखो विद्यार्थी आहेत, ते लाखोपैकी जे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी आपला समाज तयार आहे का. कारण इंडियन सोसायटी हिरोशिपवर जगणारी सोसायटी, आपण प्रत्येक वेळी पाहतो की वलयंकित व्यक्तिमत्व, सक्सेसफुल लोक, सक्सेसफुल, पण हेही लोक फेल्युअर नाहीत असं एक सामाजिक एक अवकाश तयार झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि या अवकाशमध्ये अविनाश सरांच्या प्रत्येक सीनमध्ये ते करत असतानाच मला ते जाणवलं की हा माणूस एकदम हिरोईक पण दाखवणार, नेमका पिक्चर करतोय का. जनरली पिक्चर कसे पाहतो, आता आपण पाहतो की आपल्याकडे साऊथ खूप चालतं का, तर साऊथवाल्या हिरोने फाईट मारली की तो 10 फूट जाऊन पडतो, फिजिक्स सुद्धा तिथं फेल आहे. नाही साऊथमध्ये फिजिक्स नाही, तर असं आमच्या याच्यात हिरोईक काहीच नाही. पण त्याच्यानंतर पहिली जी स्क्रीनिंग झाली त्यावेळेस लक्षात आलं हा बॅलन्स खरा समाजात पाहिजे. तर मला त्यांचे ते डोळे जे भरून आले ते मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थी हेच म्हणतोय की आम्हाला बॅलन्सही प्रोव्हाइड करा की आम्ही फेल नाही, अगदी इथं नाही तर तिथं. कारण
जर करायचं म्हणलं तर प्रत्येक जण आता तहसीलदार असून सुद्धा ते त्यांचे जे आवडीचं क्षेत्र आहे ते एक्सप्लोर करतात. आता मलाही अधिकारी व्हायचं होतं, मी शिक्षक होतोय, हा अधिकारी एवढं मला पॉवर नाहीये, ते काफिला नाहीये, तो बिल्डअप नाही, पण शिक्षक म्हणून मी माझा वर्ग ही माझी स्पेस, तर तिथं मी काय करू शकतो एक समतल समाज निर्माण करण्यासाठी. तर मला असं वाटतं की दिग्दर्शकाच्या विचारामध्ये सीनमध्ये ते तुम्हाला दिसून येईल. तर मला असं वाटतं की प्रत्येक पालकांनी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आणि जे जे लोक स्वप्नाळू लोक आहेत त्या सगळ्या लोकांनी हा चित्रपट व्हिडिओ जारी या OTT प्लॅटफॉर्मवर फ्रीमध्ये आहे तो पाहावा आणि त्यांची प्रतिक्रिया तुमच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा या समाजापुढे मांडवावी असं मला. नक्कीच नक्कीच. बोलण्यासारखं खूप आहे पण वेळेचं बंधन आहे. आपण निश्चित अशीच एक चर्चा मला वाटतं स्पर्धा परीक्षेवरती तुम्ही नवीन एखादी वेबसिरीज असेल, एखादी शॉर्ट फिल्म असेल, अजून खूप वास्तव दाखवणं गरजेचं आहे आणि मला वाटतं की या यशानंतर तुम्हाला एक नवीन ताकद याच्यातून मिळणार आहे आणि ते लवकरच समोर येईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि मनसोक्त ज्या गप्पा मारल्या त्याबद्दल आपलं खूप खूप थँक्यू.